हेडलाइन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स, लांब पळण्यासाठी। लोकसभा निकालानुसार विधानसभेत महाविकास आघाडीचं सरकार। लोकसभा निकालानुसार 288 पैकी महाविकास आघाडी 158 विधानसभा मतदारसंघात आघाडीवर। लोकसभेच्या निकालानुसार महायुतीला फक्त 127 विधानसभा मतदारसंघात आघाडी। विधानसभेला महायुतीला करावी लागणार कसरत। लोकसभेची आकडेवारी भाजपसाठी धोकेदुखी ठरण्याची शक्यता। भाजपच्या 105 पैकी 42 विद्यमान आमदारांच्या मतदारसंघात महाविकास आघाडी आघाडीवर। लोकसभेच्या निकालानुसार भाजपला नवा दिलासा। 21 नव्या विधानसभा मतदारसंघात भाजपला आघाडी। लोकसभेचा निकाल शिवसेना शिंदे गटासाठी ही धोक्याची घंटा। शिवसेना शिंदेंच्या 40 पैकी 17 आमदारांच्या मतदारसंघात महायुती पिछाडीवर। दादांच्या आमदारांच्या मतदारसंघातला निकाल महायुतीसाठी सर्वात धक्कादायक। अजितदादांच्या 40 पैकी 25 आमदारांच्या मतदारसंघात महायुती पिछाडीवर। महायुतीच्या 84 आमदारांच्या मतदारसंघात महाविकास आघाडी आघाडीवर। विधानसभेला महायुतीला करावी लागणार कसरत। अजित पवार गटाकडून पार्थ पवारांना राज्यसभेवर पाठवण्याची जोरदार तयारी। प्रफुल्ल पटेलांच्या रिक्त जागेवर पार्थ पवारांची वर्णी लागणार, सूत्रांची माहिती। राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या जाहिरातीत जयंत पाटलांचा सेनापती असा उल्लेख। तर एका नेत्यामुळे नव्हे तर सामान्य कार्यकर्त्यांमुळे लोकसभेत यश। वर्धापन दिन मेळाव्यात रोहित पवारांचं वक्तव्य। बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचा अजित पवारांना फोन। राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकर यांची माहिती। आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे, युगेंद्र पवारांना बारामती विधानसभेची उमेदवारी द्या। गोविंद बागेत पवारांची भेट घेत कार्यकर्त्यांची मागणी। उद्धव ठाकरेंचा फोन आला होता, विधान परिषदेच्या जागांचा प्रश्न निकाली निघेल असं आम्हाला वाटतंय। काँग्रेस नेते नाना पटोले यांची प्रतिक्रिया। विनोद तावडेंना मोठी जबाबदारी राज्यात मिळणार ती देशात। चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण। विनोद तावडेंनी केंद्रात जाऊन कर्तृत्व सिद्ध केलंय, तावडेंना मोठी जबाबदारी मिळू शकेल याबाबत दुमत नाही। सुधीर मुनगंटीवारांची प्रतिक्रिया। 400 बारच्या घोषणेमुळे लोकांना वाटलं काहीतरी गडबड होईल, विरोधकांनी चुकीचा प्रचार केला, मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य। गोड बोलून माझा काटा काढण्याचा सरकारचा प्रयत्न, जरांगेंचे राज्य सरकारवर गंभीर आरोप। तर संभाजीनगरचे खासदार संदीप भुमरेंनी घेतली जरांगेंची भेट। आषाढी यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळ 5,000 विशेष एसटी बसेस सोडणार। ग्रुप बुकिंग असलेल्या कोणत्याही गावामधून पंढरपूरसाठी बस मिळेल। मोहन चरण मांझी ओडिशाचे नवे मुख्यमंत्री होणार। मोहन मांझी उद्या ओडिशाच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार। भाजपकडून 2 उपमुख्यमंत्रीही शपथ घेणार। वाराणसी लोकसभा मतदारसंघातून प्रियंका गांधी लढल्या असल्या तर पंतप्रधान मोदी हरले असते। रायबरेलीतील सभेतील राहुल गांधींचं वक्तव्य। हेडलाइन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स, लांब पळण्यासाठी।